यंदा चढणीचे मासे मिरगाक तळाचे सोडून मे महिन्यातच चढले. भैया आणि त्याचे फ्रेंड्स गेले. दुसऱ्या दिवशी होतं बुधवार. मग कहाणी काय होया? खवळे, काडळ, वाळळ, शेंगाळी आणि ते मोठे लांब टोका असतात ते मासे आणि छोटे छोटे असे कितके डिफरंट मासे आहेत. खवळ सुटी जाता जाता जायना. आदाळ मोठतो बस बस या ही काढळ चवीक एकदम बेस्ट. त्या खवळ्याक लागान आदळाची धारच वेगळी दिसता. अंडी नाखतो नाखोतर भाजूचे सेपरेट. ही मोठी मोठी दिसतात ना, ती सगळी माशांची अंडी. माशातलो सगळ्यात माझं फेवरेट पार्ट त्यांची अंडी. वाव. कोंबड्याची कमी, पण ह्यांची अंडी खूप आवडतात मला. तुमका आवडतात काय?